शिरकुर्मा। हे काही ड्रायफ्रुट्स आहेत जे मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवून नंतर त्यांच्या साली काढल्या आहेत आणि त्यांचे बारीक तुकडे करून घेतले आहेत। ही भिजलेली खारीक आहे, ही मी दाखवण्यासाठी ठेवली आहे। यात 3 खारीक, 5 काजू, 10 पिस्ता, 1 टीस्पून चारोळी, 5 बदाम आणि 1 चमचा बेदाणे घेतले आहेत। बेदाणे भिजवलेले नाहीत, ते फक्त धुवून घेतलेले आहेत। मी अर्धा लिटर फुल फॅट मिल्क घेतलेला आहे। हे दूध 5 ते 7 मिनिटासाठी उकळून घेऊया आणि बाजूला लागणारी साय ह्याप्रमाणे काढून घेऊया। हे दुधाचं भांड दुसऱ्या गॅस टॉपवरती उकळायला ठेवूया। हे दूध उकळेपर्यंत ड्रायफ्रुट्स तुपात शॅलो फ्राय करूया। त्यासाठी लो फ्लेमवर पॅन ठेवून त्यात 1 चमचा तूप टाकूया। तूप थोडं तापलं की त्यात ड्रायफ्रुट्सचे तुकडे टाकूया। हे ड्रायफ्रुट्स लो फ्लेमवरच फ्राय करायचे आहेत, घाई करायची नाही, नाहीतर ड्रायफ्रुट्स करपतात आणि त्यामुळे टेस्ट बिघडू शकते। ड्रायफ्रुट्स शॅलो फ्राय होण्यासाठी 3 ते 4 मिनिटं लागतात। ड्रायफ्रुट्सचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। ड्रायफ्रुट्स छान फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया। पॅन मध्ये 1 चमचा तूप टाकून त्यात 1/3 कप शेवई टाकूया आणि लो फ्लेमवर 1 मिनिट रोस्ट करूया। शेवई भाजली गेली आहे, काढून घेऊया। लो टू मीडियम फ्लेमवर दूध छान 5 मिनिटं बॉईल झालेलं आहे। त्यात तळलेले ड्रायफ्रुट्स टाकूया। यातले काही ड्रायफ्रुट्स मी गार्निशिंगसाठी बाजूला काढलेले आहेत। नीट मिक्स करूया। आता त्यात रोस्ट केलेली शेवई टाकून नीट मिक्स करूया। चिमूटभर केसर टाकून मिक्स करूया आणि छान उकळवून घेऊया। गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर आहे। छान उकळी फुटलेली आहे। अर्धा कप कंडेन्स मिल्क टाकूया। कंडेन्स मिल्कच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर चवीनुसार साखर टाका, पण कंडेन्स मिल्कमुळे टेक्स्चर आणि फ्लेवर एन्हान्स होतात। नीट मिक्स करूया। आता मध्ये मध्ये ढवळत शिरकुर्मा 6 ते 8 मिनिटं शिजवायचा आहे। सात मिनिटं झालेली आहेत। अर्धा टीस्पून वेलची पूड टाकून मिक्स करूया। 1 मिनिट शिजवून घेऊया। शिरकुर्मा थंड झाल्यावर घट्ट होतो, हे लक्षात घेऊन तुम्हाला जितका घट्ट शिरकुर्मा पाहिजे असेल त्यानुसार शिजवा। शेवई छान शिजलेली आहे। शिरकुर्मा रेडी आहे, सर्व करूया। पहा किती मस्त शिरकुर्मा रेडी झाला आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती हे कमेंट करून सांगायला विसरू नका। फ्राय केलेल्या ड्रायफ्रुट्सने गार्निश करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।